चांग दलेच्या गजरामध्ये आज फरांडे बाबांचं मिरज शहरामध्ये आगमन झालं आणि त्यांचं मिरज येते सर्व भाई भक्तांनी मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहामध्ये स्वागत केलं। विशेष करून दुर्देव मंदिरामध्ये धनगर समाज बांधवांनी फरांडे बाबा यांचं मोठ्या प्रमाणावरती स्वागत केलेलं आहे। काही समाज बांधव या ठिकाणी आपल्या सोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून आजच्या या आध्यात्मिक सोहळ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी घेऊ। साहेब तुमचं नाव सांगा। आमचं नाव रावसाहेब हुलवान। रावसाहेब हुलवान राहणार धनगर गल्ली मिरज शहर, आपले समाज बांधव आहेत। काय सांगायला, कशा पद्धतीनं तुम्ही फरांडे बाबांचं स्वागत केलं जरा सविस्तर सांगा। पहाटे उठल्यापासून काय काय केलं? आमच्या या जुन्या रूढीप्रमाणे प्रत्येक वर्षी फरांडे बाबा हे आमच्या इथे येतात आणि आमचा पूर्ण समाज त्या समाज आमचा पूर्ण समाज जमून आम्ही फरांडे बाबांची एवढी मोठी यात्रा उत्साहात साजरी करतो की सालावाद प्रमाणे हा पारंपरिक ठरलेला दिवस आहे। पहिली यात्रा जे गावातूनच त्याने निघतात ती पहिली यात्रा हा आमची मिरजीला होते आणि दुसरी यात्रा ही पट्टणकुरीला होते। तरी आमच्या मिरज धनगर समाजात 250 उमरे आहे। 250 उमऱ्यापैकी एकही माणूस असा आहे की बाहेर नसतो की ह्या जत्रेला उपस्थित असतो, जेणेकरून कामावर असल्या तरी तो रजा काढून इथे उपस्थित असतो। ही यात्रा एवढी महत्वाची आहे। सालाबाद प्रमाणे ही यात्रा ठरलेली आहे आणि आमचा हा फरांड्याचा कार्यक्रम हा वर्षाला आनंदात आणि त्रिगुणित उत्साह करून आम्ही देवाला इथून पुढे निरोप देतो। देवदेव केलेले आहेत आज सकाळपासून, तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही दारात रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या, कशा पद्धतीनं एक सगळं केलं होतं? आता आमच्या समाजात आल्यानंतर प्रत्येक घरामध्ये घराच्या पुढे जी गादी म्हणली जाते प्रत्येक घरापुढे गादी असत्या। गादी म्हणजे कसं असतं, त्या गादीवर नैवेद्य हार आणि अंबलीच्या गावरी असतात। प्रत्येकाने दारासमोर ते नारळ फोडून देव तिथे आल्यानंतर नारळ फोडला जातो व तिथून पुढे असं प्रत्येक गादीचं नारळ फोडत आमच्या एक मानाचं घर आहे इथं दैवाचं आणि दावड्यांचे दोन घर आहेत मानाची। त्या घरापाशी जाऊन दावड्यांच्या घरापाशी जाऊन देव आमचे वैध करतात। वैध केल्यानंतर परत मंदिरामध्ये येतात, मंदिरामध्ये थोडा वेळ विश्रांती करतात, परत आम्ही त्या मानाच्या घरात उपवास सोडण्यासाठी परत देव तिथे घरी निघून जातात। काय केलेलं आहे घरामध्ये सविस्तर जोडजोड वगैरे तर कसं ह्या लोकांना भाजी भाकरी काय ही हर प्रकारचं जेवण पाची पकवान जेवण असतं, भाजी असतं, सगळं असतं। ती साधी साधं जेवण असतं, गोड जेवण असतं, सगळ्यांना आपलं घरोघर पूजन घ्यायचं आणि प्रत्येकाला वाढायचं। आता इथं वैद्य होते पूजनाचं, इथं वैद्य झालं की परत तू जेवायला जातो की जेवण करून आला की परत इथे विश्रांती घेतो, ती विश्रांती घेऊन आम्ही त्याला इथे आमच्या समाजातर्फे फराळाचं देतो। फराळाचं जे काय असेल त्याला फराळाचं द्यायचं, तेल जेवतील त्याच्यात तेल द्यायचं आणि इथं हे करत झालं की परत देऊन त्याला आम्ही त्यांनी परत वाजत वाजत विषेपर्यंत आम्ही निरोप घेऊन येतोय। विषेपर्यंत तुम्ही पट्टण कडवलेला जाण्यासाठी त्यांनी निरोप घेऊन घेऊन येतोय। आम्ही फरांडे बाबांच्या सोबत हजारो भाविक भक्तांचा जटा, या सगळ्यांच्या जेवणाची कशी व्यवस्था करायची? आता सगळे घरोघर आम्ही घेऊन जातोय प्रत्येक जण, प्रत्येक जण प्रत्येक पुजाऱ्या एकही माणूस राहत नाही, उलट माणूस आमच्याला कमी पडतोय। प्रत्येकाचा घेऊन त्यांना घेऊन गेले प्रत्येक जण आपापल्या घरी। आता आमच्या वरला माणूस नाही आला, आम्ही इथे थांबलो, आमच्या वरला माणूस नाही आहे। सगळ्यांच्या घरी जेवणाची त्यांच्या सगळ्यांच्या घरी जेवणाची सोय असते। आता महत्वाच्या विषयावरती आपण बोलू जरा पुढे सरा। फरांडे बाबांना आज मिरजेच्या कचेरी मार्फत तलाठ्यांनी जे पत्र दिलेलं आहे ते पत्र काय आहे? त्यांना पत्र म्हणजे इथून पुढे त्यांना ही परवानगी आहे। इथनं निघताना तिथनं आता तिने सातव्या माळ्याला निघले, तिथनं टप्पे करत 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 रात्री मुक्काम शिदेवाडीला होता। आज सकाळी इथं पहाटे आले, सकाळी इथं आल्यावर आम्ही आता इथनं वाजत गाजत त्याला घेऊन येतो। पहिला कचेरी तिथे जातात त्याला देते, तर वैक होत आहे त्याला, त्यांना ते वैक सांगायचं काय झालं, पुढचं वैक असतंय, पुढच्या वर्षी जाणार वैक असतंय, ते सगळं त्याला त्यांना समजून सांगायचं। ते त्यांनी पत्र देतात इथं त्यांना ही थोडक्यात परवानगी आहे, परमिशन। इथं त्यांना पूर्वी नाव होती, आता पूर्ण झालंय, त्यांना ते जर नावेत पलीकडे सोडल्याबद्दल त्यांना येताना त्यांनी घोंगड देत होते आमच्याला। आता नाव असलं पण आता फुल झाली त्यामुळे
परमिशन देतात वाजत वाजत आलो ना आम्ही ही परमिशन त्यांनी देतात ठीक आहे. वालगी मंडळी जे होते ते तुम्ही जोडणं कशी केली होती एवढ्या वालग्यांची? आपले सगळे स्थानिक आहेत सगळे स्थानिक आहेत बावरली कोण नाही बरोबर. वालगी काही या ठिकाणी जोर जोरात जरा मागे सर तुम्ही ढोल वाजवला सकाळपासून आमचं सगळं समाधान मिळालं अगदी एक नंबर समाधान आम्हाला सगळं समाधान काही मिळालं सगळं काल तर आम्ही निवेदन लावलं होतं आमचं सगळं वालगाचं खेळ सगळं ढोल बिल कोणा कोण कालाप्रमाण जे काय असेल आम्ही सगळ्या चांगल्या पद्धतीने वाजत गाजत फरंगी महाराजांना आमच्या दुर्गा मंदिर पण आलो आणि त्याचं स्वागत समारंभ केलं आमचं हेच आमचा आशीर्वाद आहे फरंगी बाबांना बरोबर. प्रत्येकानं तसं स्वागत केलं सर्व जाती धर्माचे लोक सगळे सगळे संपूर्ण सगळे जाती समाजाच्या लोकांनी सगळा समाज म्हणून आम्ही सगळे केलं आणि आमचे सगळे वालगी जेवढे आहेत तेवढे आमचे सगळे पाव गोळा होऊन आम्ही सगळे स्वागत समारंभ करून आम्ही परमी बाबांना आमच्या निर्मा मंदिरावर आम्ही पोच केलं आणि आनंदात आम्ही आम्ही आमच्या समाधानी भंडाऱ्याचे प्रचंड उदाहरण आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या भंडारा फुल्ल होतोय आम्हाला त्याची काही अपेक्षा नाही आम्हाला भंडारा आम्हाला समाजाने आम्हाला पाहिजे तेवढा असा पाऊस पडला भंडाऱ्याचा एकदम म्हणजे असं भंडारे भंडारा पडून असं तेवढा आमच्या अंगावर पडला आम्हाला वालूक समाधान झाला आमची हेच आमचा आशीर्वाद आहे फरंगी महाराज. ओठावरती विठ्ठल गिरदेवाच्या नावाचा जयघोष आणि भंडाऱ्याची लोकरीची खारीक खोबऱ्याची प्रचंड उदयन हे पट्टण कडोलीच्या विठ्ठल गिरदेव यात्रेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. काय सांगा सगळ्यात मोठं वैशिष्ट्य धनगर समाज सगळा आटीकोट गोळा होतो विठ्ठल गिरदेवाच्या यात्रेला पूर्ण मोठी गर्दी असतात कर्नाटक महाराष्ट्रातून लोक येतात तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी असतात देवाचं स्वागत मोठ्या प्रमाणात होतं हे विठ्ठल गिरदेवाचं भाकणूक होतं तिथं हडाम होते मोठ्या प्रमाणात स्वागत होते पट्टण कडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांच्या मध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसून येते. आज सकाळपासून विविध आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 9 दिवसांपासून फरांडे बाबा या ठिकाणी चालत आहेत त्यांच्या बरोबर सावली सारखे असलेले संतोष दादा त्यांची एक प्रतिक्रिया एक या ठिकाणी घ्या. दादा आज सकाळपासून काय काय तुमचं नाव सांगा? विष्णू सूर्यभान वाघमोडे. विष्णू वाघमोडे साहेब आहेत आपल्यासोबत. आज सकाळपासून कोण कोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते सांगा? आज सकाळी तिथून हल्ल्यापासून मिरज कचेरीला गेलो आणि नंतर तिथं वैक करून तिथं आपल्या धनगरवाड्यात वाजत गाजत तिथं देवाला आणून मान पान देऊन आता आपलं वाटं लावण्याचा कार्यक्रम चालू होणार. जे पत्र दिलं ते पत्र काय म्हणून दिलेलं आहे ते सांगा? ते पत्र सोमा मलदारान तिकोंडी घेऊन आलेलं असते ते पत्र मग इथं ही करते ती सही करून म्हणजे आता सोमा मालदार ताब्यात तिथनं जात्रा इथनं आता पुढे सोमा मालदार मग तिकोंडी आलेला मुराळ असतो न्यायला ते आता त्यांच्या ताब्यात गेलं म्हणजे त्यांनी इथनं जबाबदारीनं पार पाडायचं आता इथपर्यंत भगवंतानं आणलंय रात्रीला दिवस करून मग इथनं आता सोहम मालदाराची गाठभेट झाली की त्यांच्या ताब्यात गेली त्यांच्याकडे बरोबर जत्रा न्यायचं काम लागलं. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने इतर बांधवांनो गेल्या 9 दिवसांपासून पट्टण कडोलीच्या दिशेनं चालत निघालेले फरांडे बाबा मिरज शहरामध्ये पोहोचलेले आहेत. मिरजेमध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि मिरजेच्या तलाठ्यांच्या कडून त्यांना एक पत्र देण्यात आलेलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट आदेश आहे की आंबे आणि लिंब्या यांनी फरांडे बाबा यांना सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सोडायचं आहे आणि त्यासाठी आंबे आणि लिंब्या यांनी फरांडे बाबांना कृष्णा नदी ओलांडण्यासाठी मदत करायची आहे. म्हणजेच कृष्णा नदी ओलांडून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सोडण्याचं काम मिरजेच्या
तलाटांनी आंबे आणि लिंब्यावरती सोपवलेला आहे। आता अपन पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत की आंबे आणि लिंब्या कशा पद्धतीने फरांडे बाबांना सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोहोच करतात ते। धन्यवाद। आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पांढरे, जय मल्हार, जय भारत।